बोरकरांच्या कवितेत आलेल्या प्रत्येक प्रेयसीचं आगमन हे असं निरनिळ्या रंगाच्या पावलांनी झालंय. या वळवाच्या सरीपरीत ही प्रेयसी वळवाच्या सरीसारखी आली. पण या वळवाच्या सरीपरी तू आलीस माझ्या दारी ग. झाकळले नभ होय मोकळे, गळे तयातून ऊन कोवळे, हे धन असले कधी न देखिले रवीच्या विभवागारी ग. या वळवाच्या सरीपरी तू आलीस माझ्या दारी ग. मळल्या राया न्हावून नटल्या, मळल्या राया न्हावून नटल्या, निजलेल्या स्वरलहरी उठल्या, रुळवित चरणी चपल लाजऱ्या सोन किनारी भारी ग. या वळवाच्या सरीपरी तू आलीस माझ्या दारी ग. मृदगंधाच्या चवऱ्या ढाळीत, मृदगंधाच्या चवऱ्या ढाळीत, नाचत नाचत आले मारुत, कणाकणातून घुमवित मादक मदनाची ललकारी ग. या वळवाच्या सरीपरी तू आलीस माझ्या दारी ग. थरारली बघ कमळे सगळी, थरारली बघ कमळे सगळी, मकरंदाला फुटली उकळी, जलदाची पिचकारी बसली निळ्या निळ्या कासारी ग. या वळवाच्या सरीपरी तू आलीस माझ्या दारी ग. तृणातृणातून उठली तृष्णा, तृणातृणातून उठली तृष्णा, आवरसी मग कातव करुणा, तृणातृणातून उठली तृष्णा, आवरसी मग कातव करुणा, खुले करी हे जीवन अडले वरुणाच्या भांडारी ग. या वळवाच्या सरीपरी तू आलीस माझ्या दारी ग. ही प्रेयसी वळवाच्या सरीसारखी आली. ही तर एक नादच होऊन आलेली पहा. त्या दिसा वडाकडे गडद तीन साना, मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. त्या दिसा वडाकडे गडद तीन सणा, मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. मौन पडले सगळ्या राना, मौन पडले सगळ्या राना, शिरशिरून थांबली पाना, कवळी जाग आयली तणा, झमता झमताना, मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. पैसुल्यान वाजली घाट, पैसुल्यान वाजली घाट, दाटलो न्हयचो कंठ काठ, सावळ्यांनी घमघमाट सुटलो त्या खिणा. मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. फुल्यो वैर चंद्र ज्योती, रंध्रानी लागल्यो वाती, नवलांची जावक लागली शकून लक्षणा. मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. गळ्या सुखा डोळ्या दुखा, गळ्या सुखा डोळ्या दुखा, लकलकली जाऊन ठिका, नकळतना एक जाणी आम्ही दोघाय जणा. मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. वडफळांच्या अक्षदात, वडफळांच्या अक्षदात, कितलो वेळ न्हायत न्हायत हुपले सगळे चंद्रलोक इंद्रनंदना. मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. तातले काय नुळले आज, सगळ्या जिणे आयली सांज, ताटले काय नुळले आज, सगळ्या जिणे आयली सांज, तरी अकस्मात तुझी वाजती पैंजणा. मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. कांसुलानी भोवता भोवर, कांसुलानी भोवता भोवर, अंगार दाट फुलता चवर, अंगार दाट फुलता चवर, पट्टी केन्ना सपना तीच घट्टी जागरणा. मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. त्या दिसा वडाकडे गडद तीन साना, मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. मंद मंद वाजत आली तुझी गोपायंजणा. बोरकरांनी मराठी, कोकणी, हिंदी, इंग्रजी, पोर्चुगीज अनेक भाषात कविता लिहिल्या.
मी एकदा त्यांना सहज म्हटलं होतं, तुम्हाला इतक्या सगळ्या भाषा येतात, त्या भाषेत तुम्ही कविता लिहू शकता, मग तुमच्या खूप गाजलेल्या किंवा तुम्हाला स्वतःला खूप आवडणाऱ्या कवितांची तुम्ही भाषांतर का करत नाही? त्यावर ते म्हणाले होते, ती कविता मला त्या भाषेतच सुचते, ती मी दुसऱ्या भाषेत लिहू शकत नाही. आता बोरकरांनी एकच कविता अनेक भाषात लिहिली नाही हे खरं आहे, पण तशी ते लिहू शकत नव्हते हे मात्र खरं नाहीये. त्यांची ही कविता आहे डाळिंबीची डहाळीशी. ही त्यांनी मराठीत आणि कोकणीत कशी लिहिली आहे पहा. डाळिंबीची डहाळीशी, डाळिंबीची डहाळीशी नको वाऱ्या सवे झुलू, सदा फुलीच्या थाटात नको सांज वेळी फुलू, मऊ शुभ्र जांभांपरी नको गुलालात रुसू, सोन केतकीशी नको कुशी उसवित हसू, बोलताना लाटे परी नको मोती आणि फुटू, सावल्यांच्या पावलांनी नको चांदण्यात भेटू, नको चाफ्याच्या श्वासानी संगे चालत लगटू, गर्द झाडीत विजेचे नको लाघव प्रकटू, नको घुसळू पाण्यात खडी साखरेचे पाय, नको घुसळू पाण्यात खडी साखरेचे पाय, नको गोठवू ओठात दाट अमृताची साय, नको वितळते डोळे लावू एकांताच्या पारी, उसासून धपापून नको होऊ गोरी मोरी, नको सावरून पुसू पुन्हा जुन्या कवितांचे मूळ, नको उकरून काढू पुन्हा सोन्याचे ते सूळ, नको फळ त्या वयात घेऊ संयमाचे माप, वर दिलास तयाचा नको करू अभिशाप, वर दिलास तयाचा नको करू अभिशाप, डाळिंबीची डहाळीशी नको वाऱ्या सवे झुलू, सदा फुलीच्या तोऱ्यात नको सांज वेळी फुलू. डाळमेच्या ताळयेवरी वारर धोळ नाका, सबदुलेच्या झेतान असे सांचे चोळ नाका, मऊ शुभ्र जांभांपरी नको गुलालात रुसू, मऊ शुभ्र जांभांपरी नको गुलालात रुसू, सोन केतकीशी नको कुशी उसवित हसू, जांब करून तांबडे गुंज वोगीच रुस नाका, जांब करून तांबडे गुंज वोगीच रुस नाका, हात्या भशेन उसैत कुशी वोगीच हास नाका, हात्या भशेन उसैत कुशी वोगीच हास नाका, बोलताना लाटे परी नको मोती आणि फुटू, सावल्यांच्या पावलांनी नको चांदण्यात भेटू, लारावरी मोत्यावतीत गोव लावू नका, लारावरी मोत्यावतीत गोव लावू नका, चांदण्यातल्या सावळ्यावरी म्हाका भुलवू नका, चांदण्यातल्या सावळ्यावरी म्हाका भुलवू नका, नको चाफ्याच्या श्वासानी संगे चालत लगटू, गर्द झाडीत विजेचे नको लाघव प्रकटू, वांगडा चलता फुलवून चाफे अंग भाज नाका, वांगडा चलता फुलवून चाफे अंग भाज नाका, एकांतात घालून जोगुल मागीर लज नाका, एकांतात घालून जोगुल मागीर लज नाका, नको घुसळू पाण्यात खडी साखरेचे पाय, नको गोठवू ओठात दाट अमृताची साय, पाय न्हयो साखर बोडयो जळी बुडवू नका, पाय न्हयो साखर बोडयो जळी बुडवू नका, सपनांच्या माळ्या वयल्यान तळी उडवू नका, सपनांच्या माळ्या वयल्यान तळी उडवू नका, नको वितळते डोळे लावू एकांताच्या पारी, उसासून धपापून नको होऊ गोरी मोरी, दोळ्या उदक हाडून असे म्हाका पळवू नका, दोळ्या उदक हाडून असे म्हाका पळवू नका, उतर विटाळून आता मना मेळवू नका, फाटल्या म्हज्या कवनांची मुळां विचार नाका, फाटल्या म्हज्या कवनांची मुळां विचार नाका, जिवा म्हज्या भोवन भोवन सुळार मान नाका, जिवा म्हज्या भोवन भोवन सुळार मान नाका, फळत्या पिरायेत म्हजें माप घेवं नाका, फळत्या पिरायेत म्हजें माप घेवं नाका, वर दिल्या परस आता श्राप देऊ नका, दाळमेच्या ताळयेवरी वारार धोळ नाका, शब्दुलेच्या झेतान असे सांचे चोळ नाका, दाळमेच्या ताळयेवरी वारार धोळ नाका, शब्दुलेच्या झेतान असे सांचे चोळ नाका. ह्या गोव्याच्या कोकणी भाषेवर बोरकरांनी जीवापाड प्रेम केलं. त्याची किंमतही त्यांना खूप मोजावी लागली.
जाऊ दे, आपण आपल्या कविता वाचू. माझ्या माझ्या गोव्याच्या माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्या मधून घट फुटती दुधाचे, कड्या कपाऱ्यामधून घट फुटती दुधाचे, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे. माझ्या गोव्याच्या भूमीत आंब्या फणसाची रास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास, फुली फळांचे पाझर, फळी फुलांचे सुवास. माझ्या गोव्याच्या भूमीत वनश्रीची कारागिरी, पाना फुलांची कुसर, पशु पक्ष्यांच्या किनारी. माझ्या गोव्याच्या भूमीत उन्हाळ्यात खारा वारा, उन्हाळ्यात खारा वारा, पावसात दारा पुढे सोन्या चांदीच्या रे धारा. माझ्या गोव्याच्या भूमीत, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओलावल्या लोचनानी भेटे आकाश सागरा. माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा. माझ्या गोव्याच्या भूमीत चाफा पाना विण फुले, चाफा पाना विण फुले, भोळा भाबडा शालीन भाव शब्दा विण बोले. माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या साळीचा रे भात, साळीचा रे भात, वाढी आईच्या मायेने सोनं केवड्याचा हात. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी, सागरात खेळे चांदी, आतिथ्याची अगत्याची साऱ्या षड्रसांची नांदी. माझ्या गोव्याच्या भूमीत सागरात खेळे चांदी. बोरकरांचं माशावर काही विलक्षण प्रेम होतं. सागरात खेळे चांदी, मासळीचं जेवण म्हणजे साऱ्या षड्रसांची नांदी. मासळीचा सेवित स्वाद, मासळीचा सेवित स्वाद दुणा, तुक्या लवकर येईन मरणा, तुक्या लवकर मज अनुभवू देया सुख क्षणा, तुक्या लवकर येईन मरणा, तुक्या लवकर. फिरून पहाटे डोंगर माथा, घ्यावे काजू येतील हाता, किंवा पोफळी शिंपुनी दमता, मज आलिंगू दे रवी किरणा, तुक्या लवकर येईन मरणा, तुक्या लवकर. निसर्ग गोवत्साशी रमावे, दिवसभरी श्रम करीत रहावे, तिखट कढीने जेवून घ्यावे, मासळीचा सेवित स्वाद दुणा, तुक्या लवकर. या मासळीचा सेवित स्वाद दुणावून एक आठवलं. ही कविता ज्या वेळेला छापली जात होती प्रेसमध्ये, 40 वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही, तर त्यावेळेला त्याचे प्रकाशक मंगेशराव कुलकर्णी बोरकरांना म्हणाले, बोरकर बाकी सगळं चांगलं आहे, तेवढं मासळीचं तेवढं काढून टाका. बोरकर म्हणाले, माझ्या कवितेच्या पानातून मासळी काढू का, म्हणजे वास वगैरे येतो की काय माझ्या कवितेच्या पानात. पण कल्पना करा की 30-40 वर्षापूर्वी कविता किती शाकाहारी होती. तांब्या आरोग्य भवनाचं ताट हे आपलं आदर्श जेवण होतं आणि पवित्र वगैरे. तिथं मासळी आल्याबरोबर धर्मच गेला होता. स्वाद दुणा तुक्या लवकर, रेंदेराचे ऐकत गान, भानहीन मज मोडून मान, चुडतांच्या शेजेवर पडून, भोगू दे मूक निस्तब्धपणा, तुक्या लवकर येईन मरणा, तुक्या लवकर. रात्री समयीशी वाचावी, ज्ञानेशाची अमृत ओवी, कविता स्नेहे वात जळावी, उजळीत मनाचा द्वैतपणा, तुक्या लवकर येईन मरणा, तुक्या लवकर.
फूल पाखरे अनंत माझी बनुनी मी सेवावी ताजी हृत्सुमने आनंदा माझी नाचवीत पांथांच्या नयना इतुक्या लवकर येईन मरणा इतुक्या लवकर मज अनुभवू दे या सुख क्षणा इतुक्या लवकर येईन मरणा. 1932 साली म्हणजे वयाच्या 22व्या वर्षी बोरकरांनी ही कविता लिहिली. इतक्या तरुण वयामध्ये, इतक्या कोवळ्या वयामध्ये त्या इतुक्या लवकर येईन मरणा अशी प्रार्थना करावी असं त्यांना का वाटलं खरोखर कळत नाही. पण काही का असेना त्यांची प्रार्थना पुष्कळशी सफल ठरली, कारण त्यानंतर आणखी 52 वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं. त्यांचं जीवनावर अतोनात प्रेम होतं. जीवनाच्या प्रेयसा इतकं श्रेयसावरही त्यांचं अतोनात प्रेम होतं. नुसतं पाहून धन्यता वाटावी अशा प्रकारचं जीवन जगणाऱ्यांच्या पुढे ते सदैव नम्रच राहिले. आणि म्हणूनच ते म्हणतात की जीवन त्यांना कळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, मी पण ज्यांचे पक्व फळापरी सहजपणाने गळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. मी जरा इंटरप्ट करतो. असं अगदी मनापासून म्हणावं असं आम्हाला दोघांनाही आज वाटतंय, कारण ह्या कविता जणू काय एखाद्या ज्याच्यावर लिहावी तेच ग्रस्त हजर आहेत असं SM जोशी इथे आलेले आहेत. जळापरी मन निर्मळ ज्यांचे, जळापरी मन निर्मळ ज्यांचे गेले तेथे मिळले हो, चराचराचे होऊन जीवन स्नेहा समपा जळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. सिंधू सम हृदयात जयांच्या रस सगळे आकळले हो, आपत्काली अंदिनावर घन होऊन जे वळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. दुरित जयांच्या दर्शन मात्रे मोहित होऊन जळले हो, पुण्य जयांच्या उजवाडाने फुलले अन परिमळले हो, जीवन त्यांना कळले हो. आत्मदळाने नक्षत्रांचे वैभव ज्यानी तुळिले हो, साया साविण ब्रह्म सनातन घरीच ज्या आढळले हो, उरीच ज्या आढळले हो, जीवन त्यांना कळले हो, जीवन त्यांना कळले हो. द पोएट लव्ड व्हाईल ही लिव्ड असं रवींद्रनाथ टागोरांनी म्हटलेलं आहे एका ठिकाणी. बोरकरांचं सुद्धा ह्या जीवनावर अतोनात प्रेम होतं याच्यात शंकाच नाही. पण आपल्या जगण्याला सदैव एक उदात्ताचा स्पर्श असला पाहिजे याची ओढ त्यांच्यामध्ये फार मोठी मनामध्ये असायची. रसिकत्वी परतत्व स्पर्श जैसा म्हटलंय तसं जीवनाबद्दल सुद्धा असावं असं त्यांना वाटत होतं. म्हणून इहलोक हवा असं सांगताना सुद्धा ते म्हणतात, स्वर्ग नको सुरलोक नको मज लोभ सहा इहलोक हवा. स्वर्ग नको सुरलोक नको मज लोभ सहा इहलोक हवा. तृप्ती नको मज मुक्ती नको पण येथील हर्ष आणि शोक हवा. तृप्ती नको मज मुक्ती नको पण येथील हर्ष आणि शोक हवा. शोक हवा, शोक हवा परी वाल्मिकीच्या परी, शोक हवा परी वाल्मिकीच्या परी सद्द्रव अन सश्लोक हवा. हर्ष हवा परी स्पर्श म्हणा परी तात नवा आलोक हवा. शंतनुचा मज मोह हवा अन ययातीचा मज देह हवा. शंतनुचा मज मोह हवा अन ययातीचा मज देह हवा. पार्थाचा परी स्नेह विकंपित सार्थ सदा संदेह हवा. पार्थाचा परी स्नेह विकंपित सार्थ सदा संदेह हवा. इंद्राचा मज भोग हवा अन चंद्राचा हृदरोग हवा. साध्या सुध्याचा नाही, इंद्राचा मज भोग हवा आणि चंद्राचा हृदरोग हवा. योग असो रतिभोग असो अति जागृत त्यात प्रयोग हवा. योग असो रतिभोग असो अति जागृत त्यात प्रयोग हवा. तापासह अनुताप हवा. तापासह अनुताप हवा मज पापासह अभिशाप हवा. शिळेत पितता जळातुनी मज निळा निळा उशाप हवा. निळ्या रामाचे पाय लागले तर त्यांनी निळा निळा उशाप हवा म्हटलं. शिळेत पितता जळातुनी मज निळा निळा उशाप हवा. मार्क्साचा मज अर्थ हवा आणि फ्रॉइडाचा मज काम हवा.
मार्क्साचा मज अर्थ हवा आणि फ्रॉइडाचा मज काम हवा. या असुरा परी राबविना घरी गांधींचा मज राम हवा. लोभ हवा मज गाधीज मुनीचा, लोभ हवा मज गाधीज मुनीचा. अखंड आंतरक्षोभ हवा. पराभवातही अदम्य उज्ज्वल प्रतिभेचा प्रक्षोभ हवा. पार्थिव्यातच वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा. पार्थिव्यातच वास हवा परी दिव्याचा हव्यास हवा. शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास हवा. शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास हवा. इथे मर्ढेकरांची आठवण होते ने, भावनेला येऊ देगा शास्त्र काट्याची कसोटी. शास्त्रांचा अभ्यास हवा परी मानव्याचा ध्यास. विश्व हवे, सर्वस्व हवे आणि मृत्यू समोर संयंत्र हवा. अगदी फास घेतलेला मृत्यू समोर संयंत्र हवा. शरात परिही विव्हलतातनु उरात अमृत मंत्र हवा. शरात परिही विव्हलतातनु उरात अमृत मंत्र हवा. हविभुक सुरमुख मी वैश्वानर, हविभुक सुरमुख मी वैश्वानर. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता प्राणापान समायुक्तम पचाम्यन्नम चतुर्विधम म्हणणारा तो वैश्वानर. हविभुक सुरमुख मी वैश्वानर नित्य नवा मज ग्रास हवा. हविभुक सुरमुख मी वैश्वानर नित्य नवा मज ग्रास हवा. हे सुख दुर्लभ वाढविण्यामध 84 प्रवास हवा. हे सुख दुर्लभ वाढविण्यामध 84 प्रवास हवा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हा. तसंच 84 प्रवास हवा. स्वर्ग नको, सुरलोक नको, मज लोभ सहा इहलोक हवा. तृप्ती नको, मज मुक्ती नको, पण येथील हर्षणी शोक हवा.